नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने मुळ्याची भाजी. इथे मुळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याची पानं आहेत ती बारीक कापून घेतली आहेत आणि मुळा किसून घ्यायचा आहे. मुळ्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून चांगलं मळून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटांनी भाजीमधून पाणी निघायला लागतं. भाजीमधलं पाणी निथळून ही भाजी दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची आहे. ही हिरव्या रंगाचं जे पाणी उरलं आहे ते फेकून द्यायचं आहे. या प्रोसेसनंतर मुळ्याची भाजी फोडणीसाठी तयार आहे. 5 हिरव्या मिरच्या आणि 5 चमचे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. मिरची आणि शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहेत. गरम कढाईमध्ये 6 चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये 2 कांदे बारीक कापून घालायचे आहेत. कांदा हलका गुलाबी आणि नरम झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. 2 तास आधी भिजत घातलेली चणा डाळ पाणी निथळून घ्यायचं आहे आणि घालायची आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. 5 मिनिटानंतर चणा डाळ चांगली शिजली आहे. चांगली भिजलेली डाळ असेल तर लगेच शिजते. आता यात जाडसर वाटलेली मिरची आणि शेंगदाणे घालायचे आहेत. छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मुळा घालायचा आहे. 2-3 मिनिट चांगली मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. 1-2 मिनटं भाजी भाजलीही गेली पाहिजे आणि मिक्सही झाली पाहिजे. याला आपल्या मराठीमध्ये भाजी परतणे असे म्हणतात. आता यामध्ये 1 चमचा खोबरेल तेल घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू, पण एक वेळ घालून बघा, खूप छान चव लागते. आता यात मी पाव चमचा साखर घातली आहे. आता भाजी मध्यभागी एकत्र करून झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं छान शिजवायची आहे. 5 मिनिटानंतर मुळ्याची भाजी शिजली आहे. आता मुळ्याच्या भाजीमध्ये 6 चमचे खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि आपली मुळ्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी मुळ्याची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.